आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ? ख ख खमंग. ग ग गोकुळतू. हा. अगदी घरच्यासारखं. कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकूण 24 ग्रामपंचायतींचे निकाल हाती आलेत. भाजपा 15, शिवसेना शिंदे गट 0, ठाकरे शिवसेना 6, अजित पवार गट 0, शरद पवार गट 0, काँग्रेस 0, इतर 3 अशा पद्धतीने बलाबल राहिले. एकूण निवडणूक झालेल्या ग्रामपंचायती 23 होत्याने एक बिनविरोध झाली आहे. मंत्री दीपक केसरकर यांना दोडामार्ग आणि वेंगुर्ल्यात खातंही खोलता आलं नाही. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील कुडाळ तालुक्यातील 5 पैकी 2 ग्रामपंचायतींवर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं वर्चस्व मिळवलंय. तर भाजपनं 2 ग्रामपंचायतींवर कब्जा मिळवलाय. बहुचर्चित उमरमळा अणाव ही ग्रामपंचायत गाव पॅनलकडे गेली आहे. मालवण तालुक्यातील आचरा ही प्रतिष्ठेची समजली जाणारी ग्रामपंचायत भाजपनं एकहाती मिळवली आहे. त्यामुळे कुडाळ मालवण मतदारसंघातील 6 पैकी 3 ग्रामपंचायती भाजपकडे, 2 ग्रामपंचायती ठाकरे शिवसेनेकडे तर 1 ग्रामपंचायत गाव पॅनलकडे गेली आहे. कुडाळ तालुक्यातील भडगाव ग्रामपंचायतीवर विजय मिळवत भाजपनं आमदार वैभव नाईक यांना मोठा धक्का दिला. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात दोडामार्गमध्ये 3 ग्रामपंचायतींसाठी आणि वेंगुर्लेमध्ये 4 ग्रामपंचायतींसाठी मतमोजणी झाली. यापैकी वेंगुर्लेमधील 4 पैकी 3 ग्रामपंचायतींवर भाजपनं वर्चस्व मिळवलंय, तर एका ग्रामपंचायतीवर उद्धव ठाकरे गटाच्या सेनेनं वर्चस्व मिळवलंय. दोडामार्गमध्ये 3 पैकी भारतीय जनता पक्षाचे, ग्रामविकास आघाडीचे 2 ग्रामपंचायतींवर वर्चस्व मिळवलंय. या मतदारसंघातील एकूण 7 पैकी 4 ग्रामपंचायती भाजपकडे आणि 1 ग्रामपंचायत ठाकरे गटाकडे तर 2 ग्रामपंचायत या ग्रामविकास आघाडीकडे गेल्या. या ठिकाणी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला भोपळा सुद्धा फोडता आलेला नाहीये. त्यामुळे मंत्री दीपक केसरकर यांना धक्का मानला जातोय. कणकवली तालुक्यातील बैणे ग्रामपंचायत ठाकरे गटाकडे गेली आहे. ही निवडणूक नितेश राणेंनी प्रतिष्ठेची केली होती. या ठिकाणी पूर्वी भाजपची सत्ता होती, मात्र ठाकरे शिवसेनेनं या ठिकाणी मोठा विजय मिळवत नितेश राणेंना धक्का दिलाय. यावेळी विजयी सरपंच सदस्यांनी कणकवली आमदार वैभव नाईक यांच्या निवासस्थानी दाखल होत एकच जल्लोष केला. कणकवली देवगड वैभववाडी विधानसभा मतदारसंघातील देवगड आणि कणकवलीमधील 11 पैकी 8 ग्रामपंचायती भाजपनं तर 2 ग्रामपंचायती ठाकरे सेनेनं तर 1 ग्रामपंचायत ग्रामविकास आघाडीनं मिळवली आहे. या मतदारसंघात नितेश राणेंचं वर्चस्व कायम राहिल्याचं पाहायला मिळत आहे. मात्र कणकवली तालुक्यातील प्रतिष्ठेची बेणे ग्रामपंचायत भाजपकडून ठाकरे सेनेनं हिसकावून घेतली आहे. पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर, कोकण सात लाईव्ह, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं YouTube चॅनल.